मडमधील कथित स्टुडिओ घोटाळा प्रकरणातला अपडेट आज हाती आला, ती म्हणजे मडमधील स्टुडिओची किरीट सोमय यांनी पाहणी केली आहे. 1000 कोटींचा घोटाळा झाल्याचा सोमय यांनी आरोप केलाय. सुरुवातीला मडकडे पाहणीसाठी जाताना किरीट सोमय यांना सुरक्षा रक्षकांनी अडवलं होतं, मात्र गोपाळ शेट्टींच्या मध्यस्थीनंतर सोमय यांना सोडण्यात आलं. त्यानंतर त्यांनी स्टुडिओची पाहणी केली. सोमयांकडून असलम शेख आदित्य ठाकरेंवर सुद्धा यावेळी जोरदार निशाणा साधला गेला. आदित्य ठाकरे आणि अक्रम खान यांचा 1000 कोटीचा घोटाळा आता प्रात्यक्षित आपण बघत आहोत. मी महापालिकेचा अधिकारी आणि कलेक्टरला आणि पर्यावरण सचिवाला नोटीस देतोय, वॉर्निंग देतोय. महाविकास आघाडीच्या कामात त्यावेळेला तुम्ही जे भ्रष्टाचार केला असेल, दादागिरी गुंडगिरी करत होतात, आता ते दिवस संपलेत. ताबडतोब या स्टुडिओच्या मालकांवर गुन्हा नोंदवा आणि कारवाई करा. छत्रपतींचा विचार म्हणजे